नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश गुरुजी यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण वर्ग 12वी इंग्रजी विषयाच्या युनिट 1.8 वॉयजिंग टुवर्ड्स एक्सलन्सचा पार्ट 2 पाहणार आहोत. या व्हिडिओच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेला आहे की लेखकाचा कशा प्रकारचा अपमान झालेला होता इंग्रजी भाषेविषयीचा आणि त्यांनी कशा प्रकारची सुधारणा त्यांनी IITमध्ये असताना इंग्रजी भाषेमध्ये केलेली होती. चला तर आपण बघूयात या व्हिडिओमध्ये आपण कशा पद्धतीने लेखकांनी स्वतःची प्रगती केलेली होती आणि त्यांचा आदर्श आपल्याला कशा पद्धतीने घेता येईल. ॲट IIT आय गॉट फेअरली गुड मार्क्स इन माय फर्स्ट 2 years. आणि साधारणपणे IITमध्ये लेखक म्हणतात मी पहिल्या 2 वर्षात अतिशय चांगले मार्क्स घेतलेले होते. हावेवर अ व्हेरी इम्पॉर्टंट थिंग हॅपन व्हाईल आय वॉज इन माय 3rd year. आणि एक महत्त्वाची बाब घडली मी 3rd yearमध्ये असताना. आय केम टू द कॉन्टॅक्ट विथ अबाउट 15 to 20 एक्स्ट्रीम ब्रिलियंट स्टुडंट्स अँड रिसर्चर्स प्रोफेसर्स फ्रॉम IIT TIFI अँड BRC. आणि म्हणून त्यानंतर 3ऱ्या वर्षामध्ये मी गेल्याच्यानंतर साधारणपणे 15 ते 20 हुशार विद्यार्थी संशोधक काही असतील, काही प्राध्यापक असतील यांच्या संपर्कामध्ये मी आलो की जे की अव्वल अशा पद्धतीचे होते आणि त्यांच्या संपर्कामध्ये आलेलो होतो मी. दे इन्क्लुडेड top ranking students from IIT visiting professors in America, universities and very renowned mathematician in the world and so on. साधारणपणे ते सगळे जे काही विद्यार्थी होते अमेरिकेच्या विद्यापीठातील एक गेस्ट लेक्चरर म्हणून किंवा नामांकित गणिती तज्ज्ञ म्हणून अशा प्रकारचे ते लोक होते. रिनोड मीन्स नामांकित अशा पद्धतीने. आणि म्हणून त्यांच्या संपर्कात मी आलेलो होतो. आय वॉज इन्स्टंटसली अट्रॅक्टेड टू दिस ग्रुप. आणि मी ताबडतोब मी त्या गटाकडे वळलेलो होतो ह्या हुशार लोकांच्या. आणि म्हणून एक गोष्ट इथून आपल्याला लक्षात ठेवायची विद्यार्थी मित्रांनो, आपणही सुद्धा हुशार लोकांकडे आपण वळलं पाहिजे, त्यांच्याकडे अटॅक झालो पाहिजे. दिस फ्रेंडशिप हॅड अ लास्टिंग इम्पॅक्ट ऑन माय लाईफ. आणि ही जी काही मैत्री होती आणि ही मैत्री माझ्या जीवनामध्ये कायमचा प्रभाव टाकणारी मैत्री होती. हुशार लोकांच्या सोबत माणसाने राहिलंच पाहिजेत. अंटिल दॅट टाईम आय यूज टू कन्सिडर माय सेल्फ समटाईम्स इंटेलिजंट. आणि म्हणून ह्या सगळ्या लोकांना भेटल्याच्यानंतर खरी बुद्धिमत्ता काय असते, खरं ज्ञान काय असतं आणि मी नेमकं कुठे आहे हे माझ्या लक्षात यायला सुरुवात झालेली होती. आय वॉज ॲक्च्युली व्हेरी लकी दॅट आय केम इन कॉन्टॅक्ट विथ ग्रेट पीपल द ग्लोबल स्केल अर्ली इन माय लाईफ. आणि मी ग्लोबल मीन्स संपूर्ण जगामध्ये जाण्याच्या आधी मला या लोकांच्या संपर्कात येणं हे फार मोठं भाग्य माझ्या आयुष्यामध्ये आलेलं होतं. आणि त्यानंतरच्या आयुष्यामध्ये मी काही खरं म्हणजे जे काही महान लोक होते त्यांच्या संपर्कात आलो होतो. फॉर एक्झाम्पल लॅटर इन माय लाईफ वेन मिस्टर नारायण मूर्ती लेफ्ट पाटणी टू स्टार्ट इन्फोसिस आय स्टार्टेड हेडिंग पाटणी सॉफ्टवेअर डिव्हिजन ऑक्युपाईंग द सेम चेअर. आणि म्हणून जे नारायण मूर्ती जे काही होती, इन्फोसिस कंपनी ज्यांनी भारतामध्ये सुरुवात केलेली आहे, इन्फोसिस कंपनी सुरू करण्याच्या आधी ते पाटणे कंपनीमध्ये होते. आणि नारायण मूर्ती हे ज्या पाटणे कंपनीमध्ये खुर्चीवर बसत होते त्याच खुर्चीवरती बसण्याचा मान मलाही लाभलेला होता. हे फार माझं महत्त्वाचं मोठं भाग्य होतं. माय हेड ऑफिस वॉज इन द केम्ब्रिज अँड मॅसेच्युसेट्स USA व्हेरी नियर टू द बोस्टन. बोस्टनच्या जवळ माझं जे काही ऑफिस जे काही होतं ते केम्ब्रिजमध्ये मॅसेच्युसेट्समध्ये होतं. आणि त्या ठिकाणी इट वॉज इन फॅक्ट द ॲडजस्टंट बिल्डिंग टू MIT इन अमेरिका. अमेरिकेमध्ये MITला लागूनच ती इमारत होती. आय यूज टू व्हिजिट MIT ड्युरिंग लंच टाईम टू मीट माय फ्रेंड्स. माझ्या मित्रांना भेटण्यासाठी MITमध्ये मी लंच टाईमला जात असे. देअर वन कुड सी अ कपल ऑफ नोबेल लॉरेट ॲट द डायनिंग टेबल. आणि कधीकधी मला 1-2 नोबेल पुरस्कार मिळालेले जे काही लोक आहेत ते मला त्या ठिकाणी दिसत असत. बघा विद्यार्थी मित्रांनो, एवढ्या मोठ्या लोकांच्या संपर्कात लेखक आलेले होते आणि केवळ त्यांनी बुद्धिमत्तेच्या आधारावरती हे शिखर गाठलेलं होतं. इफ यू वॉक फॉर ॲन आवर फ्रॉम देम यू कुड रीच हार्वर्ड स्क्वेअर नियर द हार्वर्ड युनिव्हर्सिटी. आणि म्हणून तिथून तासभर चालत जर गेलं तर साधारणपणे त्या अंतरावरती जे हार्वर्ड विद्यापीठ आहे प्रसिद्ध अशा प्रकारचं तिथं त्या काहीच अंतरावरती होतं. आय यूज टू व्हिजिट बोथ ऑफ दीज युनिव्हर्सिटीज अँड कुड टॉक टू अ नंबर ऑफ नोबेल लॉरेट्स. आणि म्हणून मी जाणून बुजून त्या विद्यापीठांना भेट द्यायचो. आणि तिथे गेल्याच्यानंतर जे काही नोबेल पुरस्कार मिळालेल्या व्यक्ती होत्या
त्या लोकांशी माझा संपर्क आलेला होता, भेटी व्हायच्या. नोबेल लॉरेट मी नोबेल पुरस्कार. ड्युरिंग these years I traveled a lot of United States, Europe, Japan, Australia, and could meet a number of great thinkers and management gurus such as Alvin Toffler, Peter Drucker, C.K. Prahlad, Tom Peters, and great technologists such as Vincent Cerf, who designed TCP and IP, which is the most protocol of internet. आणि जगातले जे काही नामांकित देश आहेत, अमेरिका असेल, जपान असेल, ऑस्ट्रेलिया असेल, या ठिकाणी फिरत असताना माझा नामांकित जे काही लोक होते, प्रसिद्ध लोक, अल्विन टॉफरसारखे, पीटर ड्रकरसारखे, C.K. प्रल्हादसारखे, टॉम पीटर्ससारखे, आणि ज्यांना जे काही व्हिसेंट सर्फसारखे जे काही लोक होते, किंवा जे काही महान तंत्रज्ञ म्हणता येतील, अशा महान तंत्रज्ञांशी, म्हणजे व्हिसेंट सर्फसारख्या महान तंत्रज्ञांशी, ज्यांनी जी काही डिझाईन केलेली होती इंटरनेटमधला मूलभूत घटक जो काही TCP आणि TIPचा IP हा घटक त्यांनी निर्माण केलेला होता, डिझाईन केलेला होता, त्यांच्याशी माझी भेट झाली. ऑल दिस डिस्कशन विथ दीज ग्रेट ब्रॉडन माइंड माय हॉरिझन अँड माय एम्स वर्ल्ड वाईड बिकम ग्लोबल. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे थोर, विचारवंत, महान आणि अशा प्रकारच्या व्यवस्थापक लोकांना, गुरूंना भेटून माझं मन अतिशय मोठं झालेलं होतं, ध्येय अतिशय मोठं झालेलं होतं. जगाकडे पाहण्याची, वैश्विककडे पाहण्याची, विश्वाकडे पाहण्याची दृष्टी माझी बदलून गेलेली होती. इट टॉट मी ह्युमॅलिटी अँड मेड मी रिअलाइज दॅट आय हॅड टू अचीव अ लॉट ऑफ लाईफ. माझ्या आयुष्यामध्ये खूप काही मला जिंकायचं त्या ठिकाणी शिकायचं ठरवलेलं होतं मी, आणि शिकलेलो होतो. द लेसन इन ह्युमॅलिटी अँड हार्ड वर्क ॲज वेल ॲज पॅशन फॉर एक्सलन्स वॉज गोईंग टू प्ले अ व्हेरी इम्पॉर्टंट अँड वायटल रोल इन माय लाईफ. माझ्या आयुष्यामध्ये विनम्रता मी फार मोठी शिकलेलो होतो, आणि कठोर परिश्रम करण्याची आणि उत्कृष्टतेकडे जाण्याचा ध्यास, या 2-3 गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये फार महत्त्वाच्या भूमिका वठवलेल्या होत्या. कमिंग बॅक टू माय ग्रुप इन IIT, माय फ्रेंड्स वेअर नॉट ओनली मोर इंटेलिजंट दॅन मी, बट दे वेअर व्हेरी वेल रीड. आणि काही माझे जे काही IITचे ग्रुप मेंबर्स होते, मित्र होते, माझ्यापेक्षा हुशार नव्हते, परंतु माझ्यापेक्षा मोठ्या आणि अभ्यास करून ते मोठ्या पदावरती सुद्धा गेलेले होते. They had interested in all the subjects like science, technology, sociology, psychology, economics, philosophy, anthropology, and archaeology, and political science, and etc. जे काही विषय असतील, विज्ञान, तंत्रज्ञान असतील, मानवशास्त्र असतील, समाजशास्त्र असेल, त्यानंतर सायकोलॉजी मीन्स मानसशास्त्र असेल, इकॉनॉमिक्स अर्थशास्त्र असेल, फिलॉसॉफी तत्त्वज्ञान असेल, अँथ्रोपॉलॉजी मानवशास्त्र असेल, आर्किओलॉजी पुराणतत्त्वशास्त्र असेल, पुरातत्वशास्त्र असेल, आणि किंवा राज्यशास्त्र असेल, या सगळ्या विषयांमध्ये ते चर्चा करायचे, आणि त्यांच्या चर्चेमुळे माझा अभ्यास वाढत गेला. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण फक्त आर्ट, सायन्स, कॉमर्स याच्यामध्ये अडकून पडलेलो असतो. तो माझा विषय नाही, तो माझा विषय नाही. सगळे विषय आपल्याला अभ्यास करायचे असतात आयुष्यामध्ये. आवर ग्रुप वॉज इंटरेस्टेड इन ऑल दीज ब्रँचेस अपार्ट फ्रॉम द फाईन आर्ट अँड म्युझिक, लिटरेचर अँड पेंटिंग. बघा आता या ठिकाणी म्युझिक असेल, लिटरेचर असेल, पेंटिंग असेल, हे लहानपणी मी ऐकलेलं होतं, पण त्याच्याही पुढे जाऊन या सगळ्या गोष्टींमध्ये, सगळ्या विषयांमध्ये आपल्याला स्टडी करायची असते. आवर ग्रुप वॉज इंटरेस्टेड इन ऑलमोस्ट एनिथिंग अंडर द सन विच कन्सर्ड ह्युमन लाईफ अँड एक्झिस्टन्स. माझे जे काही मित्र होते, मंडळी, केवळ याच विषयाचं नाहीत, तर सूर्याच्या खाली जे जे काही असेल, जे जे काही पृथ्वीवरती आहे, ज्याचं ज्याचं अस्तित्व आहे, ज्याचं ज्याचं लाईफ आहे, त्याच्याचा अभ्यास करायचा आपल्याला, हे त्यांनी ठरवलेलं होतं. I was immediately attracted to of this group and develop immense and deep interest in all these branches of knowledge. आणि जे काही ब्रँचेस ऑफ नॉलेज, जे काही ज्ञानाच्या शाखा होत्या, त्या सगळ्या शाखेकडे मी वळलेलो होतो. खूप अभ्यास करायचा, खूप त्या अभ्यासामध्ये बुडून जायचे, मेन्स व्हायचं. नन ऑफ दीज सब्जेक्ट्स वेअर पार्ट ऑफ करिक्युलम ऑफ IIT, बट अगेन आय नेवर स्टडीड ऑफ स्कोर मार्क्स ऑफ एन एक्झामिनेशन. खरं म्हणजे IITला हे विषय नव्हते माझ्यासाठी अभ्यासक्रमामध्ये, करिक्युलममध्ये, परंतु मी केवळ हे आधी सांगितलेलं आहे की परीक्षेसाठी अभ्यास करायचो नाही, तर त्या विषयाच्या सुंदरतेसाठी मी अभ्यास करायचो, त्या विषयाचा सखोल अभ्यास करण्यासाठी मी अभ्यास करायचो, माहिती मिळवण्यासाठी अभ्यास करायचो. हेअर अ सी ऑफ नॉलेज इन फ्रंट ऑफ मी विच आय थॉट वॉज नेसेसरी टू पास द एक्झामिनेशन ऑफ लाईफ, which was far more important than just passing IIT examination.
IIT एक्झामिनेशनची परीक्षा पास होण्याच्या ऐवजी एक्झामिनेशन ऑफ लाईफ, आयुष्याची परीक्षा पास होणं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी सगळ्या विषयाचा अभ्यास आपल्याला करायचा होता आणि मी करायचं ठरवलेलं होतं. इट इज व्हेरी डिफिकल्ट टू बिकेम अ मास्टर ऑफ अँड एक्सपर्ट इन ऑल दिस सब्जेक्ट्स, but it was very important for me to understand at least the basis principles of the more and most of these subjects. खूप अवघड आहे, एखादा व्यक्ती सगळ्या विषयामध्ये पारंगत होऊ शकत नाही, परंतु सगळ्या विषयाचा आपण अभ्यास करू शकतो हे मी डिसाईड केलेलं होतं. सगळ्या विषयाला हात घालू शकतो, त्याचे तत्त्व काय आहे ते लक्षात घेऊ शकतो. मेनी ऑफ अस कुड इझिली टॉप इन GRE एक्झामिनेशन अँड मायग्रेट टू द युनायटेड स्टेट्स. आणि म्हणून काही लोक माझे जे काही होते मित्रमंडळी GRE एक्झामिनेशन पास झाले आणि अमेरिकेला जाऊन स्थायिक त्या ठिकाणी ते झालेले होते. आणि ह्या सगळ्या एक्झामिनेशन पास झाल्याच्यानंतर तिथे जाऊन स्थायिक झाल्याच्यानंतर हाऊएव्हर दॅट थॉट नेवर इवन टच आवर माइंड्स. आणि तो विचार माझ्या मनाला कधी तसा भावलाच नव्हता मुळामध्ये तिथे स्थायिक होण्याचा वगैरे वगैरे. टू अंडरस्टँड द वर्ल्ड अँड हाऊ इट वर्क अँड सर्विंग इंडिया अँड हर पीपल वॉज फार मोर इम्पॉर्टंट टू अस. आणि माझ्या मनाला एक भाव या ठिकाणी खुणवत होता, तो म्हणजे भारतीय लोकांची सेवा. भारत देश अतिशय महत्त्वाचा आहे, या लोकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजेत आणि त्यासाठी मी भारत समजावून घेणं, भारतीय लोकांकडे अट्रॅक्ट होणं ही गोष्ट मात्र या ठिकाणी माझ्या मनात खुणगाट बांधलेली होती. देअरफॉर आणि म्हणून आय प्लंग इन टू ऑल दीज ब्रँचेस ऑफ द नॉलेज. आणि हे जे काही सगळ्या ज्ञानाच्या शाखांमध्ये मी स्वतःला प्लंग केलेलं होतं, झोकून दिलेलं होतं. इट वॉज पिरियड ऑफ रिनान्सन्स फॉर मी. आणि माझ्या रिनान्सन्स म्हणजे पुनरुज्जीवन होणे, माझ्या पुनरुज्जीवनाचा कालावधी होता. जसं काही वी यूज टू डिस्कस अबाउट रिॲलिटिव्हिटी, बिग बँग, देन अस्थेटिक, लिटरेचर, फिलॉसॉफी, इकॉनॉमिक्स अँड मेनी अदर सब्जेक्ट्स एव्हरी डे अंटिल लेट इन टू मिड नाईट. आणि म्हणून आम्ही जे काही बिग बँग थेरी असेल, सापेक्षतावादाचा सिद्धांत असेल, जे ऑस्ट्रिक म्हणजे सौंदर्यशास्त्र असेल, लिटरेचर म्हणजे साहित्य असेल, फिलॉसॉफी म्हणजे तत्त्वज्ञान असेल, अर्थशास्त्र असेल, समाजशास्त्र असेल, राज्यशास्त्र असेल, इतर सगळ्या गोष्टीविषयी मी चर्चा करत असो. आम्ही रात्र चर्चा करत असे. माय कबर्ड वॉज फुल ऑफ बुक्स ऑफ व्हरायटी ऑफ टॉपिक. वेगवेगळ्या विषयांनी माझं कपाट जे काही भरलेलं होतं. इट इज ओनली बिकॉज ऑफ ह्युमन क्युरिओसिटी दॅट वी हॅव बीन ॲबल टू मेक सच अ ग्रेट प्रोग्रेस इन सायन्स अँड टेक्नॉलॉजी अँड सायन्स अँड सोशल सायन्सेस. सामाजिक शास्त्र असो, विज्ञान तंत्रज्ञान असो, यामध्ये प्रगती करायची, याचा अभ्यास करायचा, याची जिज्ञासा माझ्या मनामध्ये होती. क्युरिओसिटी म्हणजे जिज्ञासा. आय हॅव नंबर ऑफ लिमिटेशन्स बट वन थिंग आय एम प्राऊड ऑफ इन द क्युरिओसिटी, ह्युमॅलिटी अँड ह्युमॅनिटी दॅट इज कन्सर्न फॉर आवर फेलो ह्युमन बिंग्स. आणि मानवी जीवनाशी ते संबंधित असलेले जे काही विषय होते त्या गोष्टीचा मला अभिमान आहे. या गोष्टी क्युरिओसिटी असेल, ह्युमॅलिटी असेल आणि ह्युमॅनिटी असेल. ह्युमॅनिटी मानवता, ह्युमिलिटी विनम्रता, क्युरिओसिटी जिज्ञासा, या सगळ्या गोष्टीविषयीची मानवाच्या प्रगतीशी संबंध होता. आय लर्न दीज व्हॅल्यू ड्युरिंग माय IIT. आणि म्हणून ह्या गोष्टी मी केव्हा शिकलेलो होतो, मी माझ्या IITच्या दरम्यान या सगळ्या गोष्टी मी हे मूल्य जे काही ते शिकलेलो होतो. सो आय ऑल्सो बिकेम अ फर्म बिलिव्हर इन रॅशनलायझेशन अँड इक्वॅलिटी फॉर ऑल दीज कास्ट, क्रेड, रेसेस, जनरेज अँड रिलिजन्स. म्हणून या गोष्टीला मी आणखी काही गोष्टी शिकलेलो होतो यासोबतच. जे जात धर्म जे काही, क्रीड म्हणजे या ठिकाणी पंथ असेल, रेस म्हणजे वंश असेल, जेंडर म्हणजे लिंग असेल आणि रिलिजन म्हणजे धर्म असेल, याच्याही पुढे जाऊन आपल्याला काहीतरी समानता, रॅशनॅलिझम जे काही आहे, समानता यावरती आपल्याला करता आली पाहिजेत. जे काही बुद्धिप्रामाण्यवाद रॅशनॅलिझम म्हणजे ज्याला आपण म्हणत असतो ते करता आलं पाहिजेत. आय स्टार्टेड ट्रीटिंग नेचर ॲज अ गॉड अँड ह्युमॅलिटी ॲज अ रिलिजन. आणि म्हणून मानवतावाद जी काही आहे तो एक धर्म आहे आणि देव कोणता असेल तो निसर्ग हा एक देव आहे, हे म्हणून मी पुढे निघालेलो होतो. लेखक म्हणतात माझ्या आयुष्यामध्ये आणखी काही कलाटणी मी किंवा लेखक कसा झालो हे पुढे सांगितलेलं आहे. आय पास्ड फ्रॉम IIT, जॉईन नॉन व्हायलंट सोशल मुव्हमेंट फॉर ट्रायबल विथ सर्वोदय, पार्टिसिपेटेड इन पीसफुल सत्याग्रह, वेंट टू जेल for 10 days and came back in Mumbai, was jobless for a while, worked for ₹125 month to supervise workers at the night shift in the mechanical workshop, changed 13 houses in Mumbai
अँड फायनली सेटल इन द इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. बघा, IITमध्ये पास झाल्याच्या नंतर मी एक जी काही सर्वोदय नावाची एक आदिवासी लोकांसाठी जी अहिंसक सामाजिक चळवळ होती त्याच्यामध्ये मी सहभागी झालो आणि त्यासाठी मी सत्याग्रह केला. त्या सत्याग्रहाच्या रूपाने मला 10 दिवस तुरुंगात जावं लागलं. मुंबईमध्ये काय तुरुंगातून बाहेर आल्यानंतर काही दिवस मी बेकार होतो, जॉबलेस होतो, नोकरी नव्हती. कधीकधी 125 रुपयाच्या महिन्याच्या पगारावरती काम करावं लागलं एखाद्या वर्कशॉपमध्ये. रात्रीच्या पाळीला जावं लागलेलं होतं. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये राहण्यासाठी जवळपास 13 घरं मला बदलावी लागली आणि त्यानंतर मी माझ्या आयुष्यामध्ये माहिती तंत्रज्ञान या करिअरमध्ये स्थिर झालेलो होतो. आय स्पेंट 32 years in the information technology, out which I was a chief executive officer or MD or the software head for the 23 years for the large global multinational software companies with thousands of software professional worldwide and 6 offices in the United States, in Europe and 1 in Japan and 1 in Australia. मी जवळपास माझ्या 32 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जवळपास 23 वर्ष मी मॅनेजिंग डायरेक्टर आणि सॉफ्टवेअर हेड म्हणून काही ठिकाणी म्हणजे त्यातल्या 3 कंपन्या युरोपमध्ये होत्या, 1 कंपनी जपानमध्ये होती, त्यानंतर 6 कंपन्या ह्या युनायटेड स्टेट्समध्ये होत्या, 3 कंपन्या युरोपमध्ये होत्या, 1 कंपनी जपानमध्ये होती आणि 1 कंपनी ऑस्ट्रेलियामध्ये होती. याचा मी प्रमुख म्हणून राहिलेलो होतो, मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून राहिलेलो होतो. याचा मला स्वतःला अभिमान अशा पद्धतीने वाटत होता आणि त्या ठिकाणी काही गोष्टी मी शिकलेलो होतो. त्या म्हणजे आय हॅड टू ट्रॅव्हल ऑल ओव्हर द ग्लोब अराउंड 150 times फॉर द बिझनेस. आणि जवळपास संपूर्ण जगामध्ये 150 वेळेला मी प्रवास केलेला होता आणि ही माझी अभिमानाची गोष्ट मला या ठिकाणी मानावी लागेल. ड्युरिंग दिस पिरियड आय हॅड ऑल्सो रिटन 4 books विथ 500 to 700 pages each of information technology published by Tata McGraw-Hill and then translated into the Chinese for global distribution. आणि जवळपास त्या प्रवासामध्ये सुद्धा मी 4 पुस्तकं लिहिली होती. बघा काय कमाल आहे विद्यार्थी मित्रांनो. 500 ते 700 पानांची पुस्तकं होती, ज्या पुस्तकांचं टाटा मॅग्रा-हिलने प्रकाशन केलं आणि संपूर्ण जगामध्ये ती पुस्तक गेली आणि चीनी भाषेमध्ये सुद्धा त्याचा म्हणजे अनुवाद झालेला होता. आय लर्न्ड अ लॉट ऑफ दीज वेन आय वॉज रनिंग दीज लार्ज कंपनीज. आणि या मोठ्या कंपन्या मी चालवत होतो. अशा परिस्थितीमध्ये मला काही गोष्टी शिकायला मिळाल्या. फर्स्ट वन वॉज द इम्पॉर्टन्स ऑफ द टीमवर्क. पहिली महत्त्वाची गोष्ट होती टीमवर्क अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणजे जे संघटन कौशल्य आहे आणि ते संघटन जे काही आहे ते फार महत्त्वाचं आहे. इन टुडेज वर्ल्ड नथिंग इज पॉसिबल विदाऊट टीमवर्क. आणि आजच्या जगामध्ये टीमवर्कशिवाय काहीही शक्य नाही. यू कॅन नॉट बी सक्सेसफुल इफ यू आर अ लोनर अँड इवन इगोइस्टिक पर्सन. तुम्ही जर एकटे असाल, तुम्ही जर अहंकारी असाल तर तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही या जगामध्ये. दुसरी गोष्ट काय शिकलो होतो, सेकंडली यू नीड टू लीड फ्रॉम द फ्रंट ऑफ सेटिंग अ गुड एक्झाम्पल इन फ्रंट ऑफ युअर स्टाफ. आणि तुमच्या जे काही कर्मचारी असतील त्या कर्मचाऱ्यांच्या समोर तुम्हाला एक चांगला व्यक्ती म्हणून उभं राहावं लागेल, एक एक्सपर्ट म्हणून उभं राहावं लागेल, एक एक्झाम्पल म्हणून उभं राहावं लागेल. थर्ड वॉज दॅट यू नीड टू ट्रीट युअर सबऑर्डिनेट अँड युअर कलिग ॲज अ फ्रेंड. आणि तुमचे जे काही टीम वर्कर्स आहेत या सगळ्यांसोबत तुम्ही एक कलिग म्हणून, सबऑर्डिनेट म्हणून, त्यांना मदत करणारा म्हणून त्यांच्यासोबत राहणं आवश्यक आहे. मैत्रीचे संबंध, सहकार्याचे संबंध त्यांच्यासोबत ठेवणं आवश्यक आहे. त्यावेळेस ह्या 3 गोष्टीमुळे तुम्ही निश्चितरित्याने यशस्वी होऊ शकता. इन माय करिअर आय मेड अ फ्यू मिस्टेक्स बट आय लर्न अ लॉट अबाउट मोटिवेशन, being a good listener, target setting and art of delegation which from such an important part of the today's management. मी माझ्या आयुष्यामध्ये काही चुका केल्या, परंतु आज व्यवस्थापन ही एक महत्त्वाची अशी गोष्ट आहे की त्यामुळे मला प्रेरणा मिळाली. एक चांगल्या प्रकारचा वक्ता बनू शकलो, चांगल्या प्रकारचा श्रोता बनू शकतो, चांगल्या प्रकारचं लक्ष ठरवू शकलो आणि चांगल्या प्रकारची कामं सोपवण्याची कलासुद्धा माझ्या मनामध्ये आली. After working for all these software companies for so many years, I wanted to return to my first love, that is to read and write, and various subjects concerning human life and existence. मी हे सगळं काम करत असताना सॉफ्टवेअर कंपन्यामध्ये माझं पहिलं प्रेम जे काय होतं ते वाचन आणि लिखाण होतं आणि त्याकडे वळायचं मी ठरवलेलं होतं. आणि ज्या ह्युमन लाईफविषयी, मानवी जीवनाच्या अस्तित्वाविषयी मला लिखाण काम करायचं होतं. देअरफॉर आय गेव अप टू ऑफर ऑफ अराउंड 3 crore rupees per annum to become a writer. This is how my second inning as a writer in Marathi began.
साधारणपणे वर्षाला 3 कोटी रुपयाची 2 ऑफर्स मला मिळालेल्या होत्या एक लेखक म्हणून सुरुवात करण्याच्या आधी. परंतु मी त्या ऑफर सोडून दिल्या आणि मराठीमध्ये लेखक म्हणून या ठिकाणी दुसरं जे काही माझ्या आयुष्यातली इनिंग होती म्हणजे पर्व होतं ते सुरू केलेलं होतं. कोणती कोणती पुस्तकं लिहिली होती लेखकाने? जवळपास 34 पुस्तकं होती. आफ्टर दिस आय हॅव रिटन अबाउट 34 बुक्स इन मराठी. मोस्ट ऑफ दे हॅव बिकम बेस्ट सेलर विथ टेन्स ऑफ थाउजंड ऑफ कॉपीज सोल्ड फॉर इच अदर. साधारणपणे 10,000 कॉपी विकल्या जातील अशा प्रकारची 34 पुस्तकं लेखकांनी लिहिलेली होती. हावेवर इट इज नॉट द सेल्स और द मनी that is important as much the fact that the book have brought very good changes in my lives of thousands of the readers. त्या पुस्तकाच्या विक्रीतून केवळ पैसा मिळालेला होता यामुळे मी धन्यता मानत नाही, तर हजारो लोकांचं जीवन या पुस्तकांच्या वाचनातून बदललेलं होतं. उदाहरणार्थ आफ्टर रीडिंग माय ऑटोबायोग्राफी ऑफ मुसाफिर अँड अ बुक ऑफ सायकॉलॉजी मनात 100 have come to the depression out of depression and more than a dozen have given the thought of committing suicide and decided to start life all fresh. आणि मुसाफिर किंवा मनात नावाचं जे काही एक पुस्तक होतं माझं आत्मचरित्र ऑटोबायोग्राफी मुसाफिर आणि माझं जे काही सायकॉलॉजीवरती जे पुस्तक लिहिलं होतं मानसशास्त्रावरती पुस्तक लिहिलं होतं मनात माणसाच्या मनात काय काय असतं ते वाचून शेकडो लोक नैराश्यातून बाहेर आले. डझनाहून अधिक लोक आत्महत्या करण्याचा विचार सोडून आपलं आयुष्य त्यांनी सुरुवात केली होती. सुसाईड मीन्स आत्महत्या करणे. देर आर हंड्रेड्स हू टेल मी दॅट दे अंडरस्टूड द थिअरी ऑफ रिॲलिटिव्हिटी और बिग बँग आफ्टर रीडिंग माय बुक ऑफ सायन्स किमयागार नावाचं एक पुस्तक जे काही विज्ञानावरचं होतं त्यातून बऱ्याचशा लोकांना सापेक्षतावादाचा सिद्धांत आणि बिग बँग थिअरी काय आहे ते समजलेलं होतं. माझं पुस्तक माय बुक बोर्डरूम ऑन मॅनेजमेंट हॅज क्रिएटेड 20 सक्सेसफुल एंटरप्रेनर्स. जवळपास 20 उद्योजक माझ्या जे काही पुस्तकं बोर्डरूम नावाचं होतं ते वाचून निर्माण झालेले होते. देन देर आर हंड्रेड्स हू टेल मी दॅट दे नाऊ कॅन अंडरस्टँड द इकॉनॉमिक्स टाइम्स और NDT प्रॉफिट आफ्टर रीडिंग माय बुक ऑन इकॉनॉमिक्स. अर्थात नावाचं जे एक मी पुस्तक लिहिलं होतं ते वाचून कित्येक लोकांना NDT प्रॉफिट काय आहे किंवा इकॉनॉमिक्स टाइम्स काय आहे यावरचे सगळं जे काही समजलेलं होतं. मेनी हॅव टर्न टू मॅथमॅटिक्स आफ्टर रीडिंग माय बुक मॅथमॅटिक्स गणिती नावाचं जे एक पुस्तक आहे ते वाचून खूप लोक गणिताकडे वळलेले होते. द सेम इज ट्रू अबाउट माय बुक इंडियन म्युझिक नादवेद नावाचं जे काही पुस्तक आहे ते वाचून बरेचसे लोक भारतीय संगीताकडे वळले. काही लोक जे काही माझी झपूरझा नावाची कविता इंग्रजी साहित्यातली पेंटिंगवरची कॅनव्हास नावाचं जे काही पुस्तक होतं, वेस्टर्न फिल्म्सवरचं लाईमलाईट नावाचं पुस्तक होतं, वेस्टर्न म्युझिकवरचं सिम्फनी नावाचं पुस्तक होतं, बुक्स सच ॲज अ जिनियस सिरीज रक्त अँड विटॅमिन्स अँड अनर्थ हे जे काही पुस्तक होते हे पुस्तक वाचूनसुद्धा खूप लोकांना या ठिकाणी आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन करावं किंवा एक टर्निंग पॉईंट आयुष्यामध्ये त्यांना मिळालेला होता. इट इज दीज रिॲक्शन्स ऑफ द थाउजंड्स ऑफ रीडर्स अँड फिलिंग दॅट आय एम टचिंग हार्ट ऑफ द थाउजंड इफ नॉट लॅक्स ऑफ माय रीडर दॅट कीप मी गोईंग. आणि यामुळे मला समाधान मिळालेलं होतं. मी हजारो लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचलेलो होतो. लाखो जरी नसतील तर हजारो लोकांच्या निश्चित पोहोचलेलं होतं आणि त्याच्यातून मला जगण्याची स्फूर्ती मिळालेली होती. वाय आय टेलिंग यू माय स्टोरी. लेखक म्हणतात सर ते शेवटी मी माझी स्टोरी तुम्हाला का सांगत आहे. व्हेन आय लुक बॅक देर आर अ नंबर ऑफ लेसन्स अँड व्हॅल्यूज दॅट आय चेरिश अँड कीप लर्निंग अबाउट इव्हन टुडे. आणि मी हे सगळं झाल्याच्या नंतरसुद्धा मी मागं वळून पाहतो तेव्हा शिकलेले अनेक धडे आणि मूल्ये माझ्या मनामध्ये आजही मी जपून ठेवलेले आहेत. जे काही धडे आहेत ते जपून ठेवलेले आहेत. आय चेरिश मी जपून करून ठेवलेले आहेत. अँड सम ऑफ दीज आर थर्स्ट ऑफ नॉलेज, क्युरिओसिटी, ह्युमॅनिटी, रॅशनॅलिटी, इक्वॅलिटी, टीमवर्क, क्वेस्ट फॉर एक्सलन्स, आय नेवर सेड आय थिंकिंग बिग. मी ह्या ज्या काही मूल्य होती माझी कोणती मूल्य मी जपून ठेवलेली आहेत. आणि सगळ्यांना विद्यार्थी मित्रांनो आपल्याला आवश्यक अशा प्रकारची मूल्ये त्याच्यामध्ये ज्ञान मिळवण्याचं जे काही आस आहे मनात असायला पाहिजेत. एक कुतूहल जिज्ञासा जी काही क्युरिओसिटी जी काही, ह्युमॅनिटी विनम्रता आहे, ह्युमॅनिटी मानवता आहे,
रॅशनॅलिटी तर्कसंगती किंवा विवेकबुद्धी आहे. इक्वॅलिटी समानता आहे. हे त्यानंतर टीमवर्क संघकार्य आहे. क्वेस्ट म्हणजे जे काही उत्कृष्ट जे काही असेल ते शोधणे, क्वेस्ट फॉर एक्सलन्स. नेवर से डाय, कधी हार मानायचे नाही, सोडून द्यायचं नाही, काम करायचं, करत राहायचं, काहीतरी नवीन करत राहिलं पाहिजेत. अँड थिंकिंग, उच्च विचारसरणी जी काही आहे ती फार महत्त्वाची आहे. या सगळ्या गोष्टीने माझं मन जे काही माझं जीवन फार उत्कृष्ट होत गेलं आणि याच्यातून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लोक बदलत गेले. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी हा एक फार मोठा आणि महत्त्वाचा धडा आहे.